गेली 4 वर्ष त्यांचा एकच दिनक्रम, सकाळ झाली की हाती झाडू घ्यायची आणि साफसफाईला सुरुवात करायची. मोदींनी जेव्हा स्वच्छ भारत अभियान सुरू केलं नव्हतं त्याच्याही आधीपासून त्यांनी स्वच्छतेचा वसा घेतलाय. पाहूया कोण आहेत हे अवलिया. घाटकोपरच्या भटवाडी परिसरात राहणारे हे अरुण नागुंडे गेले 4 वर्ष हे घाटकोपर परिसरात हाती झाडू घेऊन साफसफाई करतात. दिवसातले किमान 2 तास ते या कामासाठी देतात. कधी मेट्रो स्थानकाचा परिसर, कधी रेल्वे स्थानक, कधी शाळा, तर कधी मोठी रुग्णालयं स्वच्छ करायचं काम अरुण करतात. भारतात एक व्यापारी कंपनी सुरू करण्यासाठी आला पण इथले अस्वच्छ रस्ते पाहून परत गेला, ही गोष्ट ऐकून अरुण व्यथित झाले. त्या क्षणापासून त्यांनी हाती झाडू घेतला. आपले महाराष्ट्राचे संत गाडगे बाबा हे नेहमी त्यांच्या हातात झाडू असायचे, नेहमी ते सफाई अभियान करायचे. ते माझ्या थोडं डोक्यात होतं आणि तसं मी ते आता थोडं ते खूप मोठे संत होते. मी त्यांचं एक लहानसं काम मी करतो आहे. मी खूप लहान माणूस आहे त्यांच्यासमोर आणि त्यांच्या आशीर्वादाने साईबाबांच्या आश्रम मी करतो आहे आतापर्यंत. स्वच्छतेच्या कामासाठी येणारा सगळा खर्च अरुण स्वतःच्या खिशातून करतात. माझी बहीण नर्स आहे, प्रायव्हेट ड्युटी करते. ती जे काय पैसे देते खर्चाला ते मी हे सामान वगैरे आणि घरातल्या माहिती ते बोलतात चांगलं काम आहे करत राहा. अरुण नागुंडे यांच्या कामाचं परिसरातल्या नागरिकांनाही कौतुक आहे. पूर्ण परिसर ते साफ सुद्धा जेवढं BMC करत नाही त्याच्यापेक्षा जास्त काम ते करतात. मला त्या व्यक्तीचा एवढा अभिमान आहे ना की ते असल्पापासून जांभळीपाडा पूर्ण माणिकलाल मैदान संपूर्ण स्वच्छता एकटेच करत निस्वार्थ, त्यांना कुठल्या पैशाची अपेक्षा नाही आहे. हे जे करतात ना त्याचे दुसऱ्यांना पण हे असं करावं पाहिजे आणि ह्यांची जबाबदारी बनते, आमची आम पब्लिकची पण जबाबदारी बनते की ह्यांचं बघून आपल्याला पण काय असं काय इन्स्पिरेशन यायला पाहिजे आणि करायला पाहिजे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छ भारत अभियानाच्या आधीपासून त्यांचं हे काम सुरू आहे. या कामाचा कुठलाही गाजावाजा नाही. त्यांच्यासारखं हाती झाडू घेऊन साफसफाईचं काम इतरांनी केलं तर उत्तमच, पण किमान आपल्यामुळं कचरा होणार नाही याची खबरदारी घेतली तरी मोठी मदत होणार आहे. स्वच्छ भारत अभियान म्हणजे काय रे भाऊ असा सवाल जर तुम्हाला कोणी केला असेल तर त्याचं उत्तर अरुण नांगुर्डे यांच्याकडे आहे. खरं तर हातात झाडू घेऊन आत्तापर्यंत रस्त्यावर अनेक सेलिब्रिटी उतरले, परंतु आयुष्यातले 2 तास काढून रस्त्यावर स्वच्छता करण्यासाठी उतरलेले अरुण नांगुर्डे हेच खरे सेलिब्रिटी म्हणावे लागतील. चला तर त्यांचा आदर्श आपण ठेवू आणि आपण देखील आपला परिसर स्वच्छ ठेवू. व्हिडिओ जर्नलिस्ट मयूर राणेसह अमोल पेडणेकर, झी मीडिया, मुंबई. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.